मंडळी, मी कोकणची प्रीती आहे. तर आजचा दुसरा दिवस आहे, दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आजचा सकाळपासून आम्ही कुठेच फिरलो नाही आणि आता आम्ही चाललोय इंडिया गेटवे ऑफ इंडिया आणि मरीन ड्राईव्हला. तर पूर्ण हा ब्लॉग बघत राहा. तोपर्यंत सर्वांनी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जॉईन व्हा. चला तर मग ट्रेनमध्ये भेटू. इकडे बघा खुशी. बिल्डिंगांचे व्हिडिओ काढले की नाही? कुठले? आता येताना की बोलत होते आणि अशा ठिकाणी एकदा मॅच खेळले रेग्युलर. भाई खूप ऊन आहे, डोळ्यांना दिसत पण नाहीये धड अँगल मध्ये. आणि खुशीने आपला हेअरबँड मला दिलाय घालायला, पण ते नको मला काढून ठेव. आता मी तुम्हाला कबूतर दाखवते इथली. तर मंडळी, आम्ही आलो आहोत. घामाने हैराण व्हायला झालंय. तर हे बघा, तो प्रवेश आहे, एंट्री द्वार. गेटवे ऑफ इंडिया हा मुंबईतील आणि संपूर्ण भारतातील एक अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक वारसा आहे. गेटवे ऑफ इंडिया हा एक केवळ सुंदर वास्तू नसून भारताच्या इतिहासातील एका मोठ्या बदलावाचा साक्षीदार आहे. या वास्तूची रचना ही इंडो-सॅरोसेनिक शैलीत करण्यात आली आहे, ज्यामध्ये 16व्या शतकातील गुजराती वास्तुकला आणि इस्लामिक शैलीचा संगम पाहायला मिळतो. तर मंडळी, मी पहिल्यांदा आली इकडे गेटवे ऑफ इंडियाला. खूप मस्त वाटलं, खूप भारी आहे. चारी बाजूनी समुद्र, पाठच्या बाजूला समुद्र आहे आणि खूप मस्त वाटतंय. गरमी तर आहेच, पण फॅमिली आहे, विथ फॅमिली, तर मस्त वाटतंय. हे बघा, क्राऊड भरपूर आहे. आम्ही पहिल्यांदा आलो, पण मजा आली. चल बरी, पुढे चल, हळूहळू. तमन्ना की तमन्ना, हात पकड. खुशी याचा मान नाही, खुशी घेऊन गेले खरं. थांब परी, भाऊ आजोबांचा हात पकड. आपण ते बोट मध्ये बसूया. हो, डोले डोलते वाऱ्यावर बाई माझे डोल. मोबिल. मुंबई असं एक शहर आहे जिथं प्रत्येक लोकांना स्वतःला आपलंसं करून टाकतो, खूप माया देतो. मुंबई शहर हे केवळ एक शहर नसून लाखो
लोकांच्या स्वप्नांना पंख देणारे मायानगरी आहे. रात्री कितीही उशीर झाला तरी या शहराची ऊर्जा आणि गती कधीच कमी होत नाही बघा. मरीन ड्राईव्ह किंवा गेटवे ऑफ इंडियाकडे अथांग समुद्राकडे पाहताना दिवसभराचा सगळा थकवा एका क्षणात नाहीसा होतो. येथे प्रत्येक सण, मग तो गणेशोत्सव असो वा ईद, संपूर्ण शहर एकत्र एका मोठ्या उत्साहाने साजरे करते. बरं का मंडळी, मुंबई शहरात एक वेगळीच जादू आहे. इथे येणारा प्रत्येक जण मुंबईच्या प्रेमात पडतो. येथील 5 स्टार हॉटेलपासून ते गल्लीबोळातील वडापाव आणि मिसळपावची चव जगातील कोणत्याही पदार्थापेक्षा भारी आहे. मंडळी, आम्ही इंडिया गेटवे ऑफ इंडिया बघितलं असं आणि आता आम्ही घरात जातो. आमचं प्लॅन होतं दुसरं की कुठे जायचं आता मरीन ड्राईव्हला, पण गरमी आणि बघून आमका आता थकक झाला. सो आम्ही आता परत आमच्या घरी जातो, म्हणजे बहिणीच्या घरी. तर हे बघा, हे पाठचे मेंबर इकडे बसले आहेत. मला माहिती आहे आता कोण गर्दीत चाललं होतं. मार्केट गोल्डीला उतरा बंद करून 20 रुपयाला पडली. नाही 20 रुपयाला 1 रुपया कन्सेशन असेल. भयंकर गरमी आहे. 1 रुपया असं कन्सेशन. हे दाखवते तुम्हाला, बाहेरचा व्ह्यू दाखवते बघा. 8 आणा 1 रुपया, 4 आणा 12 आणा असं कन्सेशन. आम्ही पण रिटर्नच काढून ठेवलेले. आपल्याला गरजच नाही ती, कारण इथं बसलं की उतरलं, गर्दी आता जाम आहे. नाही रे, आता मुंबईच्या लोकल ट्रेनची गर्दी आणि त्या गर्दीतील एकमेकांना सांभाळून घेणारी माणसं हे या शहराचे खरे रूप आहे. त्यामुळे मला मुंबई खूप आवडते. मंडळी, तुम्हाला मुंबई आवडते की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यामुळे या ब्लॉगच्या शेवटी मी नक्कीच म्हणेन, आमची मुंबई आमची शान. जय हिंद, जय महाराष्ट्र. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर परी खुशी. परीचा 29 मेला बड्डे होता, तर ॲडव्हान्समध्ये बहिणींनी आणि भाऊजींनी बड्डे सेलिब्रेट केला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.